महाराष्ट्राला उडता पंजाब बनवू नका। बुधवारी मालटेकडी येथील काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषदेत बोलत होते। ड्रग माफिया ललित पाटील यांना रुग्णालयातून पळून जाण्यास कोणी मदत केली हे समोर येत असल्याचा आरोप पटोले यांनी केला। तो गायब कसा झाला, त्याला मुक्त करण्याचा प्रयत्न कोण करत आहे, ही सर्व माहिती माझ्याकडे आहे। योग्य वेळ आल्यावर मी ती माहिती सार्वजनिक करेन। त्यांनी सरकारवर गंभीर आरोप करत ते म्हणाले की राज्यकर्ते संरक्षणाशिवाय अंमली पदार्थाची तस्करी अशक्य आहे। अमरावतीपर्यंत पदार्थाचे व्यसन पसरत आहे। भारतात मुलांना ड्रग्ज मिळण्याच्या समस्येला सरकार जबाबदार आहे। ड्रग्ज माफिया पाटील यांची माहिती माझ्याकडे आहे। योग्य वेळ आल्यावर मी जाहीर करेन, असे प्रदेशाध्यक्ष म्हणाले। याप्रसंगी माजी मंत्री यशोमती ठाकूर, पूर्वमंत्री सुनील देशमुख, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष संध्या सव्वालाखे, विधायक बळवंत वानखडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, अमरावतीचे प्रभारी विलास इंगोले, नाना गावंडे व इतर उपस्थित होते। एबी न्यूज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती। विभागाची बैठक अमरावती शहर 10:30 होती। त्यानंतर वाशिम आहे, अकोला शहर आहे आणि अकोला ग्रामीण। या पद्धतीनं